हाय फ्रेंड्स, माझं नाव आहे प्रियंका आणि स्पेशल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। आज आपण उरलेल्या पोळीपासून अशा पद्धतीची रेसिपी तयार करू शकतो जी खूप हेल्दी आहे आणि छोट्या मुलांना तर खूपच आवडणारी आहे। एकदम चटपटीत होणारी आहे। 2 ते 3 पोळ्या तर सर्वांच्याच घरी उरत असतात। तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी जर आवडेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राइब करायला बिलकुल विसरू नका। चला तर मग आपण आपल्या रेसिपीला स्टार्ट करूयात। तर मी इथे रात्रीच्या 2 पोळ्या घेतलेल्या आहेत, शिळ्या पोळ्या आहेत ह्या। मी इथे 2च पोळ्यांपासून रेसिपी तयार करणार आहे। एका बाउलमध्ये मोठ्या आकाराचा बटाटा त्याला उकडून त्याला छान व्यवस्थित असं मॅश करून घेतलेला आहे। यावर बारीक चिरून घेतलेला कांदा वापरायचा आहे, भरपूर कोथिंबीर वापरायचं आहे, यामध्ये चवीपुरतं मीठ वापरायचं आहे, 1 चमचा जिरं वापरलेला आहे आणि यामध्ये हळद वापरलेली आहे थोडीशी, थोडंसं लाल तिखट वापरायचं आहे। तुम्ही ते मिरच्यांचा सुद्धा वापर करू शकता, पण छोटे मुलं आहेत आमच्या इथे त्यामुळे मी लाल तिखट वापरलेला आहे। 1 चम्मच चाट मसाला वापरायचा आहे। चाट मसाल्यामुळे एकदम चटपटीतपणा येत असतो आपल्या रेसिपीला। हे सर्व मिश्रण आपण एकजीव करून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे सर्वात अगोदर। तुम्ही एकदा नक्की ट्राय करा फ्रेंड्स, ही रेसिपी तुम्हाला खूप आवडेल। उरलेल्या पोळीपासून अशा पद्धतीची रेसिपी। हा मिश्रण आपलं तयार झालं। आता दुसऱ्या बाउलमध्ये मी 1 कप बेसन घेतलेला आहे, छोटा कप बेसन घेतलेला आहे मी इथे, आणि थोडंसं तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, त्यामुळे छान कुरकुरीत होते। थोडंसं चवीपुरतं मीठ वापरायचं आहे, कारण मीठ आपण अगोदर सुद्धा वापरलेलं होतं। थोडंसं लाल तिखट आणि हळद वापरायची आहे। आता मी यामध्ये कोथिंबीर वापरलेलं आहे आणि थोडंसं कांदा। आता यामध्ये थोडं पाणी होतं, आपण याचं थोडं जाडसर असं बॅटर तयार करून घेऊया। याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता। अशा पद्धतीने हा सुद्धा आपला बॅटर व्यवस्थित असं रेडी झालेला आहे। तर दोन्ही पीठ अशा पद्धतीने रेडी झालेले आहेत। आता मी 2 पोळ्या घेतलेल्या आहेत। यामध्ये एका पोळीच्या वरच्या साईडने आपण आलूचं जे बॅटर बनवलेलं होतं ते सर्वात अगोदर पूर्ण लावून घ्यायचं आहे सर्व पोळीवर सारख्या लेअरमध्ये, म्हणजेच एक आलूची लेअर द्यायची आहे आपल्याला यामध्ये। अशा पद्धतीने सर्व साईडने एकदम व्यवस्थित असं पसरवत हाताच्या सहाय्याने लावून घ्यायचं आहे। यामध्ये आपण जो चाट मसाला वापरला त्यामुळे एकदम चटपटीत अशी टेस्ट येत असते। तर पाहू शकता आलूची एक लेअर झालेली आहे। आता यावर दुसरी पोळी ठेवायची आहे, वरून थोडंसं असं प्रेस करायचं आणि जो दुसरं बॅटर आपण तयार केलेलं होतं बेसनचं तो यावर लावून घ्यायचं आहे। तर आपल्याला बेसनचं बॅटर जो आहे तो अर्धा बॅटर वरती पोळीवरती लावून घ्यायचा आहे, अर्धा बॅटर तसंच ठेवायचं आहे। सर्व पोळीला लागल्या जाईल अशा पद्धतीने व्यवस्थित असं एक लेअर द्यायची आपल्याला, वरून कोट करायचं आहे पोळीला, म्हणजे पोळी दिसायला नको, सर्व बेसन दिसायला हवं। तर अशा पद्धतीने व्यवस्थित असं बॅटर लावून घेतलेलं आहे मी। आता गॅसवर तवा ठेवलेला आहे, लोखंडी तवा, त्यावर व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे। तवा छान गरम झालं की ज्या साईडने आपण बेसनचं बॅटर लावलेलं होतं तो खालच्या साईडने ठेवायचा आहे तव्यावर, आणि उरलेला जो अर्धा बॅटर आहे तो पोळीच्या वरच्या साईडने सर्व लावून घ्यायचं आहे। व्यवस्थित पोळीला कोट करून घ्यायचं आहे। हाताच्या सहाय्याने तुम्ही लावू शकता, म्हणजेच व्यवस्थित असं लागलं जाईल। आणि ते साईडने सुद्धा त्या कडा बंद करून घ्याव्या बेसननीच। तर अशा पद्धतीने व्यवस्थित असं छान कलर येईपर्यंत 5 मिनिटे शिजू द्यायचं आहे। आता वरून थोडेसे आपल्याला पांढरे तीळ टाकून घ्यायचे आहे, यामुळे एकदम छान टेस्ट येत असते। दाताखाली तीळ आले की व्यवस्थित असं वाटत असतो हा पराठा। तीळ टाकून झाल्यानंतर सुद्धा आपल्याला याला 5 ते 7 मिनिटे छान व्यवस्थित असं शिजू द्यायचं आहे। छान कलर आलेला आहे साईडने, वरून सुद्धा छान शिजलेला आहे। आता आपण याची साईड चेंज करून घ्यायची आहे। खूप छान कलर आलेला आणि शिजलं सुद्धा आहे, वरून थोडंसं तेल वापरायचं आहे। तर मी ते 2 चमचे तेल वापरलेलं, एकदम कमीत कमी तेलाचा उपयोग केलेला आहे यामध्ये, जास्त तेलाचा सुद्धा वापर केलेला नाही आपण। कुणाला वाटणार सुद्धा नाही की ही रेसिपी उरलेल्या पोळीपासून तयार झालेली आहे असं। तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, मग तुम्हाला समजेलच। या साईडने सुद्धा व्यवस्थित असं शिजू द्यायचं आहे एका साईडने। याची आपण एकदा साईड चेंज करून घेऊया आणखी। बघू शकता व्यवस्थित असं कलर आलेला आहे, छान ब्राऊन झालेला आहे, गोल्डन कलर आलेला आहे व्यवस्थित असं। आता आपण याला एका डिशमध्ये काढून घेऊया।
एका प्लेटमध्ये मी इथे काढून घेत आहे आणि याला तुम्ही हवा तो आकार देऊ शकता। चाकूच्या सहाय्याने आपण याला कट करून घेऊया। मी अशा पद्धतीने आकार देत आहे पिझ्झा सारखं। तुम्ही हव्या त्या आकारामध्ये कट करू शकता आणि मुलांना खायला देऊ शकता। एकदम चटपटीत असं पराठा। आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल, ही नवीन आयडिया जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका। पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन रेसिपीसह। हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला जरूर प्रेस करा फ्रेंड्स। थँक्यू फॉर वॉचिंग।